नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी रोहन बाईकर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या फिरसा यूट्यूब चॅनलवरती। मित्रांनो, आज आपण येतोय अशा एका वेगळ्या ठिकाणी। तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये अशी असंख्य ठिकाणे आहेत की जी आजपर्यंत जगासमोर आलेली नाहीत। त्यातलाच एक असा हा पोkalakada धबधबा। निसर्गाच्या सानिध्यात वसलेला हा धबधबा इतका सुरेख आणि सुबक आहे की आपण जर पहिल्यांदा त्या धबधब्याला भेट दिली तर आपल्या डोळ्यांवरती विश्वास देखील बसणार नाही, इतका हा सुंदर असा धबधबा आहे। आणि हो, अजूनही आपण चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर ते सबस्क्राइब करून घ्या। बाजूला बेल आयकॉन आहे तो सुद्धा प्रेस करा। जर आपल्याला ही व्हिडिओ आवडली तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच माझ्यासोबत नेहमी कनेक्ट राहा। चला तर मग वेळ न घालवता आपण त्या लोकेशनवर जाऊया आणि मस्त आनंद घेऊया धबधब्याचा। दापोली एसटी महामंडळाच्या डेपोमधून सकाळी 7च्या सुमारास एक भोपण पंढेरी नावाची बस तुम्हाला मिळेल। या बसमध्ये बसल्यानंतर हरेकरवाडी या स्टॉपवर उतरावे। हरेकरवाडीच्या बस स्टॉपवर उतरल्यानंतर तिथल्याच स्थानिक लोकांच्या मदतीने या धबधब्यापर्यंत पोहोचता येते। धबधब्यावर पोहोचण्यासाठी जी वाट आहे ती खूप जंगलामधून जाते, त्यामुळे कोणीही स्वतः वैयक्तिक वाट शोधण्याचा प्रयत्न करू नये। इथल्या परिसरात कोणत्याही प्रकारचे हॉटेल नसल्यामुळे येताना सोबत खाण्याचे साहित्य घेऊन या।
तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटलं असेल की असे काही गावांमध्ये धबधबे असतात की जिथे रस्ते वाटा नसल्यामुळे पर्यटक लोक त्या ठिकाणी येत नसतात. पण आपल्याला अशा व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला अशा ठिकाणांची आपल्याला माहिती मिळते आणि आपण अशा ठिकाणी एन्जॉय करू शकता. परंतु ह्या धबधब्यामध्ये तुम्ही जर आलात तर तिथले स्थानिक कोण असेल तर त्यांना सोबत घेऊन या, कारण इथे खूप जंगल आहे आणि वाटसुद्धा तुम्हाला सापडणार नाही. आणि हा ट्रेक खूपच मस्त आहे, तुम्ही सुद्धा एन्जॉय केला असाल. आणि आपण लवकरच भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.